राजांनी रायगडाचा परिसर स्वतः चौतर्फा हिंडून पाहिला होता। सुरक्षिततेच्या दृष्टीनेही रायगड हा उंच आणि प्रचंड गड होता। सह्याद्रीच्या उंच उंच डोंगर रांगांनी आणि उत्तुंग कड्यांनी रायगड चहूबाजूंनी वेढलेला असल्याने अगदी जवळ येईतोवर गड दृष्टीस पडत नव्हता आणि त्यामुळेच तो वेगळा होता। गड पाहता क्षणी राजांच्या मनात आलं, स्वराज्याच्या तख्तास हीच जागा योग्य। गडाचा परिसर विस्तीर्ण, गड आकाशाला भिडत बेलाग आणि चखोट होता। कडे ताशीव, बुरुज बुलंद, तटबंदी भक्कम, घडीव माचा, चिरेबंद बालेकिल्ला त्यास मजबूती बहाल करत होते। तर टकमक टोकाचा पुढे आलेला सुळका पाहणाऱ्यांच्या छातीत धडकी भरवत होता। शत्रूच्या वाढत्या हालचालींना पायबंद घालण्याच्या दृष्टीने लक्ष ठेवण्यास रायगडासारखा दुसरा उत्तुंग गड राजांच्या नजरेसमोर नव्हता। उत्तुंगतेबरोबरच त्याचा घेराही प्रचंड होता। आकाशाला कवेत घेत रायगड जणू आपले बाहू पसरून उभा होता। राजांनी त्यास राजधानी पद बहाल केल्याने तो राजांचे स्वागत करण्यास सज्ज झाला होता।